तो घर आमच्या ताब्यात मिळावं आणि ते आमच्या कायद्याने आमच्या नावावरती व्हावं, याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसतो. ग्रामपंचायतीने त्याच्यावरती आम्हाला जो वारस हक्क आमचा आहे तो असून तर त्यांनी दुसऱ्याच्या नावावरती ते घर कसं केलं आम्ही वारस असताना. कोर्टाकडून सुद्धा त्यांना त्याचं लेटर पण त्यांना दिलं, सगळं दिलं आणि कोर्टाचा संबंध देत नाही याची. त्याने ते असं हे केलं आणि काळा कारभार केला. त्याच्यासाठी मला हे उपोषणाला बसावं लागलं. तरी त्यांनी ताबडतोब आमचं वारस तपास लावावा आणि नावावर करून द्यावं. त्यांच्यावरती आमची मागणी एवढीच आहे की जे घर आहे ते आमच्या आजीच्या नावावरती आहे, ते वारस लावून आमची नावं त्याच्यावरती लावावी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.